आज आपण पाहणार आहोत रेडीमेड प्रीमिक्स केक. किती सुंदर असा आपला केक स्पंजी झालेला आहे, एकदम फ्लफी झालेला आहे. केक प्रीमिक्स किती घ्यायचे, पाणी, तेल व केक बेक करताना कोणती काळजी घ्यायची जेणेकरून आपला केक छान असा स्पॉन्जी बनेल. चला तर मग खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित मी तुम्हाला रेडीमेड प्रीमिक्सपासून केक कसा बनवायचा त्याची रेसिपी सांगणार आहे. हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी पिल्सबेरी केक प्रीमिक्स घेतलेले आहे. इथे तुम्ही कोणत्याही कंपनीचे प्रीमिक्स घेऊ शकता, पण मी घरगुती ऑर्डर्स घेते आणि मला ऑर्डर्सही भरपूर असतात. त्यामुळे मला पिल्सबेरी कंपनीचे प्रीमिक्स फार आवडते व याची टेस्टही छान आहे. याऐवजी तुम्हाला जे अवेलेबल असेल लोकल मार्केटमध्ये त्या कंपनीचे प्रीमिक्स वापरू शकता. या प्रीमिक्समध्ये 2 प्रकारचे पावडर्स अवेलेबल असतात. एक व्हॅनिला प्रीमिक्स आणि चॉकलेट प्रीमिक्स. आज आपण चॉकलेट प्रीमिक्सपासून केक बनवणार आहोत. इथे मी केक बेक करण्यासाठी 6 इंचाचा टीन वापरणार आहे. या टीनमध्ये साधारणतः अर्धा किलो आईस केक बनवण्यासाठी आपण या टीनचा वापर करू शकतो. तसेच 6 इंच किंवा 7 इंच असे 2 प्रकारचे टीन अर्धा किलोचा आईस केक बनवण्यासाठी वापरले जातात. आता आपण या 6 इंचाच्या टीनमध्ये केक बेक करण्यासाठी घेणार आहोत. केक बेक करण्यासाठी भांड्यामध्ये मी खाली बटर पेपर लावून घेणार आहे आणि भांड्याला सर्व बाजूनी तेल लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल नसेल तर तुम्ही भांड्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचे आणि त्यावरती थोडासा मैदा घालून घ्यायचा व तो मैदा सर्व बाजूने भांड्यावरती पसरून घ्यायचा. आज आपण पातेल्यामध्ये केक बेक करणार आहोत. आता आपण हे पातेले केक बेक करण्यापूर्वी 10 मिनिटे मोठ्या फ्लेमवरती पातेले प्रीहीट करून घेणार आहोत. केक करण्याआधी भांडे नेहमी प्रीहीट करून घ्यावे. इथे आपण प्रीमिक्स एका बाउलमध्ये वजन करून घेणार आहोत. इथे मी वेट स्केल घेतलेले आहे. प्रीमिक्सचे वजन आपण 200 ग्रॅम घेणार आहे, कारण आपण अर्धा किलोचा केक बेक करणार आहोत म्हणून 200 ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे वेट स्केल नसेल तर तुम्ही अशा प्रकारे कप्स भेटतात, त्याने तुम्ही 1 कप प्रीमिक्स घ्यायचे आहे. आता मी चॉकलेट प्रीमिक्स 200 ग्रॅम वेट करून घेतलेले आहे. मी नेहमी कप मेजरमेंटपेक्षा अशा वेट स्केल मेजरमेंटचा केक करताना वापर करते, कारण बेकिंगमध्ये तर आपणा सर्वांना माहीत आहे मेजरमेंट किती परफेक्ट लागते. आता आपण हे 200 ग्रॅम प्रीमिक्समध्ये अर्धा कप पाणी घालणार आहोत. हे पाण्याचे प्रमाण प्रीमिक्सचे ब्रँड बदलले तर कमी जास्त प्रमाण होऊ शकते किंवा पाण्याची क्वांटिटी थोडीफार बदलू शकते, पण साधारणतः 1 कप प्रीमिक्स घेतले असेल तर अर्धा कप पाणी लागते. आता आपण प्रीमिक्समध्ये थोडे थोडे करून पाणी घालून छान असे मिक्स करून घेणार आहोत. बॅटर मिक्स करताना नेहमी स्पॅच्युलाच्या साहाय्याने एका दिशेनेच फिरवत राहावे. कधीही केक करताना लक्षात ठेवायचे, बॅटर एका दिशेने फिरवायचे. कधीही उलट्या दिशेने फिरवला तर आपला केक फुगणार नाही व छान असा फ्लफी होणार नाही. इथे मी टेबलस्पून घेतलेला आहे. आता आपण या टेबलस्पूननी 2 टेबलस्पून तेल घालणार आहोत. केकच्या प्रीमिक्समध्ये एकदम अर्धा कप पाणी घालायचे नाही आहे, तर थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे. साधारणतः केकचे बॅटर असे असावे, फार पातळही नसावे व घट्टही नसावे. अशी कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे आपला केक बेक करण्यासाठी. आता आपण केक बेक करण्यासाठी भांडे तयार करून घेतले होते, त्यामध्ये आपण आता बॅटर घालून घेणार आहोत. आता केकच्या भांड्यामध्ये छान असे बॅटर घालून घ्यायचे आणि 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचे. हे असे टॅप केल्यामुळे आपल्या बॅटरमधले एअर बबल्स बाहेर पडतात व त्यामुळे आपला केक छान असा फुगतो आणि जाळीदार होतो. आता आपण हे भांडे पातेल्यामध्ये ठेवून 20 ते 25 मिनिटं बेक करून घेणार आहोत.
पातेल्यावरती झाकण ठेवून द्यायचे आहे व मोठ्या फ्लेमवरती एक 5 मिनटं केक बेक करायचा आहे. 5 ते 10 मिनटानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे व केक आपला छान असा मीडियम फ्लेमवरती आपण 20 मिनटे बेक करून घेणार आहोत. बघा तर मग 25 मिनटानंतर केक छान असा आपला किती फुलून आलेला आहे व आता आपण एका टूथपिकच्या साहाय्याने केक बेक झालाय का नाही तो चेक करणार आहोत. बघा तर मग आपली टूथपिक किती छान अशी क्लीन आलेली आहे, म्हणजेच केक आपला छान असा बेक झालेला आहे. 20 ते 25 मिनटामध्येच केक छान असा आपला बेक झालेला आहे. आता गॅस बंद करून भांडे आपण खाली उतरून घेणार आहोत व थंड झाल्यानंतर केक आपण भांड्यामधून बाहेर काढून घेणार आहोत. केक गरम असताना कधीही भांड्यामधून काढायचा नाही, नाहीतर केक तुटण्याची शक्यता असते. जर इथे तुम्ही केक बॅटर करून मग भांड्याला ग्रीस करायला घेतले तर यामध्ये वेळ जाईल व त्यामुळे आपला केक छान असा फुगणार नाही व फ्लफी होणार नाही. बघा तर मग केक किती छान असा आपला फुगला आहे व एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तुम्हीही या सर्व टिप्स फॉलो करून जर केक बेक केला तर कधीही तुमचा प्रीमिक्स केक बिघडणार नाही व एकदम असा स्पॉन्जी आणि फ्लफी होईल. नेहमी एक लक्षात ठेवायचे की केक बेक करण्याआधी भांडे आणि गॅसवरचे पातेले आधी प्रीहीट करून घ्यायचे, म्हणजे केक बॅटर तयार झाले की लगेचच आपण ते बॅटर केकच्या भांड्यामध्ये घालून केक बेक करायला घेणार आहोत. आता आपल्या चॅनलवरती बेसिक केक्स आणि होममेड आईस केकच्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवणारच आहे व त्यापासून तुम्ही स्वतः होममेड आईस केक बनवू शकाल व एक घरगुती बिझनेसही करू शकाल, जेणेकरून आपल्याला आता बेकरीमधून केक आणण्याची गरज नाही, तर घरच्या घरीच बनवा होममेड आईस केक. प्रीमिक्स केकच्या रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि सर्व टिप्स फॉलो करून तुम्हीही प्रीमिक्स केक नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला काही क्वेरीज आल्या तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी त्याचा रिप्लाय तुम्हाला नक्की देईन. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजच्या रोज अपलोड होणाऱ्या नवनवीन रेसिपीज आपणास पाहण्यास भेटतील. चला तर मग उद्या भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.